Hello friends, today we are going to start most important examples of the mathematics which is necessary for the board examination 2023-24. First I will start, that is the 2 marks examples. That is the board question paper of the new syllabus. That is the section A, section B, section C, section D. Section A is for the 20 marks. सेक्शन ए हा 20 मार्क्स असतो बघा. आणि या 20 मार्क्समध्ये पहिला जो क्वेश्चन असतो तो 16 मार्क्सचा 16 मार्क्स. त्याच्यामध्ये 16 मार्क्सला 8 MCQs असतात. आणि दुसरा जो क्वेश्चन असतो त्याच्यामध्ये 1 मार्कचे 4 क्वेश्चन्स असतात. असा तुमचा 20 मार्कचा क्वेश्चन पेपर असतो. फर्स्ट क्वेश्चन आणि सेकंड क्वेश्चन, त्याला सेक्शन ए म्हणतो. त्याच्यानंतर दुसरा जो क्वेश्चन आहे तो सुद्धा तुमचा 2 मार्क्सचा असतो. आणि त्या 2 मार्कच्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला 8 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात आणि तो 16 मार्क्सचा क्वेश्चन असतोय. असे 36 मार्क्स तुम्हाला जर का बेसिकली जर जमले 8 आउट ऑफ 80 मार्क्स, कारण पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही एकाच क्वेश्चन पेपरमध्ये असतात. आणि त्यामुळं तुम्हाला तो क्वेश्चन जो आहे ते पहिला 36 मार्क्स जर परफेक्टली जर जमले तर तुमचा स्कोअर चांगला होऊ शकतो. त्यासाठी मी पहिल्यांदा तुम्हाला 2 मार्क्सचे क्वेश्चन्स, कारण 2 मार्क्स तसं बघितलं तर हे MCQ 16 मार्क्स आणि दुसरा सेकंड क्वेश्चन हा 16 मार्क्स, म्हणजे 32 मार्क्स ते मिळतात आणि 1 मार्कचे 4 म्हणजे 36 मार्क्स मिळतात. म्हणून आपण त्याच्यावर जास्त भर द्यावा म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा स्टार्ट करणार आहे, तो म्हणजे हे 2 मार्क्सचे क्वेश्चन्स. आता क्वेश्चन्स घेताना मी असे चॅप्टर वाईज क्वेश्चन तुम्हाला देत नाही आहे. बोर्डला आतापर्यंत 2010 पासून ते 2023 पर्यंत, मार्च 23 पर्यंत आलेले सर्व 2 मार्कचे क्वेश्चन्स मी तुम्हाला सॉल्व्ह करून देणार आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओमधील हे जे 2 मार्कचे क्वेश्चन जे आहेत ते क्वेश्चन्स तुम्ही काय करायचं तर स्टडी करायचे. आणि हे जर एवढं जरी स्टडी केला तर तुम्हाला 60+ मार्क्स पडतील. माझे सर्व व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला 60+ मार्क्स पडतील 80 आउट ऑफ, याची मी गॅरंटी देतो. So let us we start. That is the first example. That is most important examples. Most important examples most important examples या हेडिंग खाली आपण काय करूया तर एक्झाम्पल्स घेऊया. चला तर आपण फर्स्ट एक्झाम्पल घेऊया. एक्झाम्पल असं आहे ते इफ क्वेश्चन फर्स्ट if polar coordinates of P are √2 and π/4, then find Cartesian coordinates of point P R. असा क्वेश्चन असतो पहा. आता या क्वेश्चनचं आपण सोल्युशन किंवा आन्सर कसं फाइंड करायचं पहा. पहिला तुम्हाला इथं पोलार कॉर्डिनेट दिलेला आहे. हा जो पोलार कॉर्डिनेट तुम्हाला दिलेला आहे तो पोलार कॉर्डिनेट म्हणजे काय माहीत पाहिजे तुम्हाला. तर मी काय म्हणतोय बघा, लेट पोलार कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट P
R that is R R एक मिनिट R P R theta equal to √2 pi by 4 where R equal to √2 and theta equal to pi by 4. ते तुम्हाला माहित आहे पाय बाय 4 म्हणजे 45 डिग्री. पाय बाय 4चा अर्थ काय असतो 45 डिग्री आणि आर मीन्स दॅट इज √2. आता आपल्याला काय फाइंड करायचं आहे तर कार्टेशियन कोऑर्डिनेट्स. देअरफॉर कार्टेशियन कोऑर्डिनेट्स आर हा फॉर्म्युला तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात ठेवायचा. एक्स इक्वल टू आर कॉस थिटा अँड वाय इक्वल टू आर साइन थिटा. हे दोन फॉर्म्युले माहीत पाहिजे. म्हणजे पोलार जेव्हा तुम्हाला दिलं जातं तेव्हा तुम्हाला एक्स इक्वल टू आर कॉस थिटा आणि वाय इक्वल टू आर साइन थिटा हा फॉर्म्युला माहीत पाहिजे. आता इथं व्हॅल्यू ठेवायच्या. हे जे व्हॅल्यू आहेत आर इक्वल टू √2 आणि थिटा इक्वल टू पाय बाय 4. आता पाय बाय 4ला मी तुम्हाला सांगितलं, ज्यांना पाय बाय 4 हा रेडियनमध्ये जो काय अँगल आहे जर माहीत नसेल तर आपण लक्षात ठेवायचं 45 डिग्री. आणि मग एक्स इक्वल टू आर मीन्स √2 अँड कॉस 45 डिग्री मीन्स पाय बाय 4 अँड वाय इक्वल टू √2 अँड साइन पाय बाय 4. आता पाय बाय 4 मी आत्ताच म्हणलं तुम्हाला, पाय बाय 4 मीन्स 45 डिग्री आणि कॉस 45 डिग्री आणि साइन 45 डिग्री याची व्हॅल्यू सेम असते. ती असते 1/√2. ती व्हॅल्यू इथे ठेवायची. एक्स इक्वल टू देअरफॉर एक्स इक्वल टू √2 इंटू कॉस पाय बाय 4 मीन्स 1/√2 अँड वाय इक्वल टू √2 इंटू साइन पाय बाय 4 मीन्स 1/√2. लक्षात ठेवा पाय बाय 4च्या व्हॅल्यू सेम असतात. त्यामुळे हे √2ला √2 कॅन्सल होईल, √2ला √2 कॅन्सल होईल आणि तुम्हाला मिळेल एक्स इक्वल टू 1 अँड वाय इक्वल टू 1. देअरफॉर पोलार कॉर्डिनेट काय दे तुम्हाला आर थिटा. तर तुम्हाला कार्टेशियन कॉर्डिनेट काढायला सांगितलं होतं, त्यामुळे आपण कार्टेशियन कॉर्डिनेट काढूया. ते आहेत कार्टेशियन कोऑर्डिनेट ऑफ पी. एक्स आहे 1 आणि वाय आहे 1. हे त्याचं आन्सर पहा. हे तुम्हाला त्या एक्झाम्पलचं आन्सर मिळालं. पुन्हा एकदा बघा, हे बघा तुम्हाला पोलार कोऑर्डिनेट दिलेला आहे. पोलार कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट पी, पॉइंट आर that is आर पी आर थिटा आणि तो तुम्हाला दिला आहे √2 आणि पाय बाय 4. √2 आणि पाय बाय 4 दिलेला आहे. कार्टेशियन कोऑर्डिनेट्स आर. आता काय काढायचं आहे तुम्हाला कार्टेशियन कोऑर्डिनेट्स. ते काय आहेत बघा, एक्स इक्वल टू आर कॉस थिटा आणि वाय इक्वल टू आर साइन थिटा. मग आपण इथं व्हॅल्यू ठेवायची. एक्स इक्वल टू आरच्या ठिकाणी हे √2 पुट आउट करायचं आणि कॉस थिटाच्या ठिकाणी पाय बाय 4 पुट आउट करायचं. तसंच वाय इक्वल टू आरच्या ठिकाणी √2 पुट आउट करायचं आणि थिटाच्या ठिकाणी पाय बाय 4 पुट आउट करायचं. इथं व्हॅल्यू आपल्याला माहीत पाहिजे. कॉस पाय बाय 4 इक्वल टू 1/√2. साईनची ही व्हॅल्यू तीच असते 1/√2. √2ला √2 कॅन्सल होते, त्यामुळे एक्सची व्हॅल्यू 1 मिळते, वायची व्हॅल्यू 1 मिळते. कार्टेशियन कोऑर्डिनेट्स ऑफ पॉईंट पी इज 1,1. हे तुमचं एक्झाम्पल. हे तुम्हाला हे एवढं सॉल्व्ह केलं की 2 मार्क्स मिळतात, लक्षात घ्या. तसं सोपा क्वेश्चन आहे. आता इथंच फक्त तुम्हाला क्वेश्चन फक्त बदलतील काय, आरची व्हॅल्यू √2च असेल आणि थिटा इक्वल टू 7 पाय बाय 4 असेल. काय बघा 7 पाय बाय 4 काय असू शकतं, कसं एक्झाम्पल असू शकतं बघा. फक्त आता इथं बदलतो काय मी बघा, सेकंड एक्झाम्पल असंच मी सॉल्व्ह करून देतो. पी
आर थिटा फक्त चेंज करतो. इथं √2 तुम्हाला देईल आरची व्हॅल्यू आणि थिटा जो आहे तो 7π/4 थोडासा चेंज केला बघा. आन्सर कसं काढता येईल बघा. आपल्याला पोलार कोऑर्डिनेट दिलेला आहे आणि आपल्याला कार्टेशियन कोऑर्डिनेट काढायचं आहे. आन्सर बघूया आपण याचं. आता मी क्वेश्चन काही लिहिलेला नाही आहे. क्वेश्चन हा तुमचा क्वेश्चन जो आहे तो काय आहे तोच आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, चेंज केला. r = √2 आणि थिटा = 7π/4 काढायचं आहे काय कार्टेशियन कोऑर्डिनेट. हे बघा, तर कार्टेशियन कोऑर्डिनेट काय असते बघा. नेट्स आर तेच फॉर्म्युला तोच x = r cos θ अँड y = r sin θ. फक्त थिटा चेंज केला बघा. इथं आर तुमच्याकडे काय आहे, r = √2 आहे आणि थिटा = तुम्हाला 7π/4 दिलेला आहे. वर फक्त काय दिलं होतं वरच्या एक्झाम्पलमध्ये थिटा = π/4 दिला होता. आता इथं आपल्याला फक्त आता 7π/4 दिलं तर काय करायचं सांगतो तुम्हाला. इकडं थोडासा हा चेंज जो आहे तो लक्षात घ्या. √2 cos √2 cos 7π/4 and y = √2 sin 7π/4. आता इथं तुम्हाला 7π/4 ची व्हॅल्यू डायरेक्ट नाही लिहिता येणार. तुम्हाला त्याचं कन्व्हर्शन करावं लागेल. आता काय कसं कन्व्हर्शन करायचं तुम्हाला अगदी सोपी आयडिया सांगतो पहा. तर 7π/4चं कन्व्हर्शन करताना 4चा मल्टिपल म्हणायचं. कॉस 4 2 जार 8. आपण 7च्या जवळ जायचं. 4चा मल्टिपल म्हणताना 7च्या जवळ जायचं. 7 2 4 1 जार 4 2 जार 8 मीन्स 2π. पण आपण 7च्या पुढे गेलो, 8 म्हटलो ना, मग किती एक्स्ट्रा वर गेलो तो 1π म्हणून सो -π/4. इट इज द कन्व्हर्शन ऑफ 7π/4. बघा आणि मग हे येते का पहा. 4 × 2 8π -π ते तुम्हाला 7π मिळालं. म्हणजे 7π/4चं कन्व्हर्शन व्हायला पाहिजे 2π -π/4. कसं करायचं सांगितलं तुम्हाला. 4नी डिव्हाइड करायचं. 4 2 जार 8 म्हणायचं. थोडंसं पुढे जरी गेलं, किती पुढे गेलो तेवढं आपण काय करायचं मागे घ्यायचं म्हणजे मायनस करायचं. सिमिलरली y = √2 sin 2π -π/4. लाईकवाईज देअरफॉर. आता इथं बघा हे काय करायचं, तर ह्या 7π/4चं काय करायचं, ह्या 2π काय करायचं तुम्हाला मी आता एक आयडिया देतो. इथं अगदी सोपी आयडिया आहे. मग कितीही तुम्हाला पाय म्हणजे 2π असतील, 3π असतील, 4π असतील, कितीही पाय येऊ दे इथं या ठिकाणी कितीही पाय आले ना, तर काय करायचं त्याची इग्नोर करायचं त्याला आणि आहे तसं लिहायचं. कॉस π/4 किती पाय येऊ दे लक्षात ठेवा आयडिया. 1π येऊ दे, 2π येऊ दे, पायमध्ये फक्त मी π/2 नाही म्हणलेलं, मी पाय फक्त येऊ दे म्हणलं. इथं 2πच्या ठिकाणी 1π 2π 3π 4π कितीही पाय येऊ दे काढून टाकायचं, ते इग्नोर करायचं, नुसता π/4 ठेवायचं. आता हे याचं साईन चेंज होणार की नाही हे तुम्हाला सांगतो. आणि मग ते कसं असतं तर हे बघा हे तुम्हाला सांगतो. इथं हे आपले एक्स कॉर्डिनेट आणि एक्स आणि वाय कॉर्डिनेट, एक्स आणि वाय कॉर्डिनेट. हा एक्स कॉर्डिनेट, हा वाय कॉर्डिनेट. हा 0 आणि 2π इथं असतो लक्षात घ्या. हा पाय इथं असतो, इथं π/2 असतो, इथं तुमचा हे तुमचा 3π/2 असतो. आता 2π मायनस लक्षात घ्या. मला 2π मी म्हणलो, मी काय म्हणलं 2π मायनस म्हणजे खाली यायला लागते. कारण आपण रोटेट करताना असं रोटेट करतो ना, त्यामुळे आपण 0 π/2 π 3π/2 2π इथे येणार. पण आपल्याला त्याने काय आता मी काय कन्वर्ट केलो 2π -π/4 म्हणजे 4th क्वाड्रंटमध्ये येणार आणि 4th क्वाड्रंटमध्ये कॉस पॉझिटिव्ह असतो म्हणून मायनस आपण इथं साईन चेंज केलो नाही, ओनली कॉस π/2 π/4 म्हणलं. पण इथं साईन निगेटिव्ह असतो ना, म्हणून इथं आपण काय करायचं वायच्या वेळेला y = √2
मायनस पुढे घेणार मी, का तर इथं साईन पाय, इथं सुद्धा इग्नोर करणार, π/4च घेणार, कारण 2π आला ना, त्यामुळे मी काय केलं, फक्त इथं मायनस घेतला, का तर फोर्थ क्वार्टरमध्ये साईन मायनस असतो, कॉस प्लस असतो. समजलं का हे बघा, फोर्थ क्वार्टरमध्ये का आलं समजलं का, तर फोर्थ क्वार्टर म्हणजे 2π मायनस म्हणजे आपण 4π असं खाली आलो ना, खालच्या दिशेने इकडे आलो, त्यामुळे तो फोर्थ क्वार्टर लक्षात ठेवायचा. तर आपणाला याचा काढून टाकतो. तर आता इथं मगासारख्या तीच व्हॅल्यू हे झालं बघा, आता पुन्हा एकदा ते झालं, तर हे π/4 म्हणजे 1/√2 x इक्वल टू √2 इंटू 1/√2 y इक्वल टू -√2 इंटू 1/√2. बघा फक्त एवढा चेंज काय होता, 7π/4चं कन्व्हर्शन, √2ला √2 कॅन्सल झाला, √2 कॅन्सल झाला, इथं राहिला x इक्वल टू 1 आणि y इक्वल टू -1. सो तुमचा आन्सर येणार कार्टेशियन coordinates are, that is 1 and 1, 1 and -1, 1 and -1 येणार आहे बघा. -1 आन्सर. समजलं का पहा. तर हे आपले पोलार कॉर्डिनेट, याच्यात फक्त आता चेंज काय होत जाणार आहे, तर नेहमी प्रत्येक वेळेला तुमचा आर चेंज होईल आणि थिटा चेंज होईल. पॅटर्न हा असाच असेल आणि हा 2 मार्कचा क्वेश्चन होऊ शकतो. तर आपण असेच क्वेश्चन्स प्रत्येक व्हिडिओमध्ये घेत जाऊ. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही काय करा, वॉच करत चला, आणि वॉच केल्यानंतर तुम्हाला हे क्वेश्चन, हे जो काही आन्सर आहे हे आन्सर तयार करून ठेवा, आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.